त्यांचा माइक बंद करा. मी तुमचा निषेध करतो. कळलं का तुम्हाला? बऱ्याच वेळेला याच्यावरून ताकीद मिळालेली आहे. तुम्ही इथे धमक्या देऊ नका. काय चाललंय का इकडे? स्क्रू डिला झालाय. बघा, गावं जी आहेत पूर्व भागामध्ये आहेत. राज्यामध्ये इतका पाऊस पडला पण जत तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. आणि तिथं साहेब किती बोलले द्यायचं त्यांना? अजून किती? अर्धा तास बोलू देऊ का? दोन मिनिटं मग सांगितलं ना मी. दोन नाही दोन नाही, माझे दोन चार विषय आहेत. मी अजून विषय आता साडेआठ झाले. तुम्ही सगळ्या सभागृहाला भेटील धरू नका. मी साहेब थांबलेले आहेत आणि वाद घालता परत विषय. नाही नाही काय तुम्हाला काय बोलायला काय मर्यादा नावाची गोष्ट? नाही मर्यादा कशाची मर्यादा आहे? तुमचं नियोजन नीट ठेवा ना. तुम्ही एकाला एक एक तास दीड दीड तास येतात, एकाला पण आम्ही काही नियोजन ठेवत नाही. चला माईक बंद करा. निलय नाईक चला बोला. चला चला मी तुमचा निषेध करतो. हा ठीक आहे चला. असं तुम्ही करू शकत नाही. कळलं का तुम्हाला? बऱ्याच वेळेला याच्यावरून ताकीद मिळालेली आहे. काय ताकीद देते म्हणजे काही करू शकतो आम्ही? तुम्ही इथे धमक्या देऊ नका. काय चाललंय का इकडे? ही कुठली पद्धत झाली आहे? हा नाही नाही गोपीचंद पडळकर, तुम्ही अत्यंत चुकीचं वर्तन केलेलं आहे. वेळेचं नियोजन करणं माझं काम आहे. साडेआठ वाजलेले आहेत, सगळं सभागृह आहे. तुम्ही अशाला इतरांची तुलना करता. हा एक सेकंद पडळकरजी, आपण एक मिनिटं बोलण्याची विनंती करा. असं नका बोलू, या चेअरचा मान राखा. एक मिनिटं ठीक आहे तर, पण तुम्ही एक मिनिटं वाढवून मागा आणि एक मिनिटं संपवा आणि हे करा ना. असं नका बोलू. मागून घ्या ना. मिनिटं झाली तरी सांगितलं तरी तुम्ही ताशेरे मारताय असत असं नाहीये. सभापती महोदया जतले एक आठ दहा विषय आहेत, किरकोळ आहेत, ते मांडतो मी. सभापती महोदया, जत मध्ये 65 गावं जी आहेत ते दुष्काळी पट्ट्यात आहेत. त्यांना आताही तिथं पिण्याचं पाणी नाही, त्यांना शेतीचं पाणी नाही, चारा तिथं उपलब्ध नाही. चालू करावी अशी मागणी आपल्या माध्यमातून सरकारकडे करतो आणि बोलण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. असं हे जर चाललं असेल ताई, आपल्या माध्यमातून पण मी हे म्हणणार नाही, पण तुम्ही थोडा असं जर बोलणार असाल. ते दोन्ही बाजूनी होते ना. आमच्या पण काही काही वेळी भावना ते दुखवले जातात, ह्याचा अर्थ आम्ही निषेध करतो, आम्ही हे फाडतो, हे होता का माने सभापती महोदय? आता हे पहा, मला असं वाटतं की तुम्ही इथे माझा निषेध केलेला आहे ते मी सगळं सभागृहातल्या कामकाजातून काढून टाकते. आणि तुम्ही जे वर्तन केले आहे सभागृहामध्ये त्याच्याबद्दल मी उद्या दिवसभर तुम्हाला बोलायला देणार नाहीये, हा माझा निर्णय आहे. आणि तो तुम्हाला मान्य करायला लागेल. तुम्हाला काय बोलायचं ते तुम्ही बोला. तुम्ही या ठिकाणी या चेअरचा अपमान केलेला आहे. तो फक्त माझा अपमान नाहीये, सभागृहाचा अपमान आहे. आणि त्याची तुम्हाला जाणीव नाहीये. तो आता बोलायला मिळणार नाही तुम्हाला. चला, नाही तर मार्शलला बोलवून बाहेर काढायला लागेल. चला निलय नाईक, धन्यवाद. सभापती महोदया, स्क्रू डिला झालाय तो बघा डोक्याचा. सभापती महोदया, मी खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांचाही मनापासून धन्यवाद देतो. सुमारे 6 लाख करोडचं बजेट या ठिकाणी त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेसाठी दिलं आणि त्याच्यामध्ये मी सांगतो. काय बोला आता पडळकरांनी जे वाक्य वापरलं ते एकदम चुकीचं आहे. विशेषतः मी पण बसेल असताना त्या खुर्चीवर त्यांचे नाव सुद्धा असताना त्यांनी 4-5 जण येऊन घोळ केला आणि दबावाचा प्रयत्न केला, चुकीचं काम केलं. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टीव्ही. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां